बघा भारी नजारा आहे. फायनली तिकडनं आलेलो रिव्हर क्रॉस करून. रिव्हर एकदम खतरनाक होता. बघा काय हॅलो गाईज, वेलकम बॅक टू न्यू ब्लॉग व्हिडिओ. तुमचं सगळ्यांचं रोहित शिंदे चॅनलवरती स्वागत आहे. तर गाईज आजचा जो ब्लॉग आपला असणार आहे तो असणार आहे आपला पांडवकडा. म्हणजे पांडवकडा पूर्णपणे तुम्हाला मी पूर्णपणे असं दाखवू शकेल की नाही माहीत नाही, पुढे गेल्यावर आपल्याला कळेलच. कारण तिकडे जायला अलाउड नाही आहे आणि म्हणजे जास्त लांबून जास्त जवळून जायला आपल्याला भेटणार नाही. लांबून जेवढं करता येईल मला तेवढं मी प्रयत्न करेल. तो आपल्याला जाता जाता थोडंफार मी न जाता आपल्याला धबधबे बघा, छोटे छोटे धबधबे बघायला पण भेटतील आपल्याला. सो बघूया आपण पुढे जाताना कळेल आपल्याला. आणि माझ्यासोबत आलेला आहे मंगेश. याला तुम्ही अगोदरच्या जुन्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल तर. आणि आता आम्ही चाललेलो आहोत पांडवकडा तिकडे त्या साईडला. तर चला जाऊया. पाऊस पण थोडा थोडा यायला लागलाय. तर आपण आता जाऊया, तर निघूया, स्टार्ट करूया इथून जायला. बघा माझ्या मागे बघा नदी अशी दिसते तुम्हाला. मग येताना आमचं रेनकोट छत्री बित्री सगळं घेऊन आलोय. पहिले ते घालूया. तर अगोदर रेनकोट घालतो, त्यानंतर येताना थोडंसं पाण्यामध्ये मजा पण करता येईल. आता जाताना मोबाईल भिजला नाही पाहिजे. मोबाईलसाठी सेफ्टीसाठी एक आपली छत्री आहे, ती करूया पहिले. मोबाईल ब्लॉक करताना भिजला नाही पाहिजे. भिजलं तर काय कारण नाही. हे बघा या पाण्यात आता आम्हाला तिकडे जायचं त्या साईडला. आता आम्ही जातोय. आमच्यासाठी ते थोडंसं हाड आहे. आमच्या ऑलरेडीच फाटायला लागले कारण लय वाहतं पाणी आहे. बघा या पाण्यात ना आम्हाला तिकडे जायचं त्या साईडला. हे बघा या पाण्यामध्ये पाणी पाय बघा. हे बघा कशी दाखव. हे बघा दिसतंय की नाही काय माहित नाही तुम्हाला. या पाण्यामधून एवढं चाललोय, पाणी लय वाहतंय. पडलो तो मागात पडल. रिस्क घेऊन चाललोय. मग या कसं वाटतंय. फायनली याच्यातून बाहेर आलेलो आहोत आणि आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. काय वाटलं मग भारी ना. जाम फाटलेली आमची खतरनाक. तो चला आता जाऊया पुढे. इथून चालू आहे या साईडनी. पाणी बघा किती वाहतंय. काल पाऊस पण जाम पडला त्यामुळे ना. आणि इकडचा जो नजारा दिसतोय ना, एवढा सुंदर असा नजारा दिसतोय बघायला आम्हाला भेटलाय. पुढे धबधबा, आजूबाजूला सगळं फॉग झालाय. हा बघा पूर्णपणे फॉग झालाय. काय भारी वाटतंय. पण इथं प्रत्येकाला एक सांगतो की पण इथं आव्हान एक इथं दिलेली सूचना दिलेली आहे की इथं कोणाला अलाउड नाही आहे पर्यटक वगैरे बघायला इकडे. कारण की इकडं थोडा धोका आहे जीवाला या साईडला. कारण की पहिले पण अशा गोष्टी झालेल्या आहेत इथे. त्याच्यामुळे इथं पोलिसांनी सगळ्यांना सांगितलं की इथं अलाउड नाही कोणाला यायचं. तर आम्ही आता थोडीशी रिस्क घेतली आहे आणि आलो आहे तुम्हाला दाखवायचं म्हणून. त्यासाठी आम्ही थोडी रिस्क घेऊन आलो इकडे. वरती आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या बागे बघू शकता इथं शेती वगैरे केलेली आहे. म्हणजे इथं गाववाल्यांनी शेती वगैरे केली इथं आजूबाजूला. आणि तो दिसत असेल तुम्हाला धबधबा. हा बघा ते दोन धबधबे, इकडे गे आणि त्या साईडला गे. तर आता आपण तिकडे चाललोय. बघू तिकडे जायला भेटतंय का. जर आपल्याला जायचं इझी असेल तर आपण तिकडे जाऊ. ते तर मला दाखवतो सगळं तिकडचं. तर आपल्याला नॉर्मली मागूनच जेवढं करता येईल तेवढं मी करू शकतो. व्ह्यू दाखवतो. एवढा सुंदर असा व्ह्यू दिसतोय ना, ते भारी वाटतं व्ह्यू बघायला. हम दाखवतो तुम्हाला. भारी व्ह्यू आहे. सगळीकडे हिरवगार झाले. समोर बघा काय दिसतंय आकाश. काय भारी वाटतंय. पाऊस किती जोरात येतोय आणि वारा पण लय सुटलाय. आणि आम्ही छत्री अशी उडते नाही बघा. छत्री पण लय खतरनाक उडते.
पाऊस पण जोर आहे. आता परत एक वाहतं पाणी इथून आम्हाला भेटलं इथं. तर आम्हाला त्या पाण्यातनं परत जायचं आहे आम्हाला इथून. तुम्हाला पण दाखवतो कुठे ते बघा. जायचं आहे याच्यातून जायचं आता आम्हाला. मग जातो पुढे जायला सुरुवात करतो. हात पकडा एकमेकांचे. हात पकडून जावा. अरे हात पकडा एकमेकांचे. मराठी नाही करत वाटतं. त्या तिकडनं आता मी इकडे आलेलो आहोत आणि आता मी पुढे चाललो इकडने. चल रे. पाणी बघ असलं वाहत आहे आणि वरतून पाऊस पण पडतोय. आम्ही इथून वरती चढतोय. मी पांडवकडाच्या इथं पोहोचलेलो आहे. बघा हा गेट आहे. याच्या गेटमधून आम्ही आत चाललेलो होता आणि आता आतून मागे धबधबा दिसत असेल तुम्हाला. हे बघा काय भारी वाटतंय. तर चला जाऊन बघूया आपण. धबधबा दिसायला स्टार्ट झाला. आता मागाशी मागून पण दिसत होता. आता आपल्याला क्लिअर दिसायला स्टार्ट झाला. बघा आपला पाणी वाहतोय. हे बघा काय भारी वाटतं. जर आम्ही पाहिला पण आणि पाहतोय सुद्धा अजून सुद्धा. तुम्हालाही दाखवतो काय जो पाण्याचा नजारा बघायला भेटतोय ना खतरनाक. हो काय भारी आहे. आम्ही दाखवतो तुम्हाला. तर काही आता आम्हाला परत एक रिव्हर भेटली आणि रिव्हर एक परत क्रॉस करायची आहे. हा छत्री आमची हवेत उडा लागली पडलो असतो. आता आम्हाला आता त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला इकडे बघा पाण्यामध्ये मजा चालली. तर आम्हाला त्या साईडला जायचं. बघा धबधबा दिसायला लागला इथे.
आलेलो रिव्हर क्रॉस करून. रिव्हर एकदम खतरनाक होता. बघा काय खतरनाक रिव्हर आहे. इथून आम्ही आलेलो आता आम्ही पुढे चाललोय. तर चला जाऊया आता पुढे. हा असं वाटायला लागले आम्हाला आम्ही कुठल्या तरी जंगलामध्ये आलोय. आम्ही तर ह्या रस्त्यातून चाललोय वरती. हे कसलं हाड आहे भाई, हे काय आहे? सो गाईज आम्हाला कसले ते हाडं दिसली आहेत. गाईज आम्ही पोहोचलेलो आहे पांडवकडाच्या इथे. आणि आम्हाला मगाशी कसं ती हाडं दिसली, लय मोठी मोठी अशी हाडं होती. कसली होती काय माहित नाही आम्हाला. तर तुम्हाला आता इथून दाखवतो पांडवकडा. काय भारी वाटतो इथून, एक नंबर स्वर्ग आहे, दुसरा स्वर्ग. एवढा भारी वाटतो इथून है ना. काय बाबा कसला भारी येतोय. आता बघा कसला भारी दिसतो. कुठून येतोय बाई पाण्याचा फोर्सचा आवाज बघ असला येतोय. खतरनाक मध्ये आवाज येतोय पाण्याचा. दिसतो आणि पाऊस पण इतका यायला लागला. आता पाऊस जास्त येण्याच्या पहिले आम्हाला इथून निघावं लागेल, कारण पाण्याचा फोर्स जास्त व्हायला लागलाय. त्यामुळे आता आम्ही निघतो इथून. बाकी तुम्हाला पुढे सांगतो काय ते. आता आपण निघूया इथून. चला फायनली आपण इथं पोचलेलो आहे. आपण नजारा पाहिलेला आहे. आणि हा पांडवकडा दुसरा एक आहे, म्हणजे दुसरा स्वर्ग बोलू शकता तुम्ही. एवढा भारी नजारा इकडं पण इथं पकडलेला आहे. आणि आता आम्हाला परत रिव्हर क्रॉस करायचे. 2 रिव्हर आहेत. 2 रिव्हर आहेत, 2 क्रॉस करायचे परत. येताना थोडं धाकधूक 3 आहेत ना. 3 आहेत. येताना थोडं धाकधूक होत होता तिथून येताना. आणि परत आता आम्हाला तिथूनच परत जायचे. आणि आम्ही लवकर घाई करतो कारण की आम्ही लेट आलो इथे. किती वाजले आता? 6-6:30 वाजून गेले असते आय थिंक. थांबा बघू ते मला. तर 6 वाजले आता. आम्हाला परत पांडवकडाकडनं आलेलो आहोत. आम्ही गाडीमध्ये बसलोय. मला फक्त जर एक्सपिरियन्स सांगायचा असेल तर तिकडचा तर भयानक होता. म्हणजे जो रिव्हर क्रॉसिंग आम्ही करत होतो, म्हणजे जीव घेणं बोलू शकता तुम्ही. एवढे रिस्क घेऊन आम्ही गेलो. पण मला एवढं वाटलं नव्हतं की एवढं असेल एवढं. म्हणजे आम्ही एकदा पहिले गेलो होतो तेव्हा एवढं रिव्हर म्हणजे एवढं फास्ट पाणी नव्हतं. पण आता या टाईमला गेलो ना, पाणी जाम फास्ट होतं. म्हणजे रिव्हर क्रॉस करायसाठी एवढं रिस्क होते. आम्ही अक्षरशः घाबरत आम्ही रिव्हर क्रॉस केला. पण ॲक्च्युली व्हिडिओ बनवायच्या कारणाने मी तिथे गेलो होतो, नाहीतर मी एवढे रिस्क घेऊन नसतो गेलो. पण व्हिडिओसाठी मी गेलो होतो. ते व्हिडिओ बनवली मी तिथे जाऊन आणि तुम्ही ते पाहिली असेल आता. आणि माझं फक्त एकच सांगायचं आव्हान आहे की इथं तर पांडवकडाला जर तुमचा प्लॅन असेल कधी इकडे यायचा वगैरे, जर तुम्ही व्हिडिओ बघून सुद्धा कधी यायचा प्लॅन केला तुम्ही वगैरे, किंवा तुमचा यायचा तुम्हाला माहीत असेल खारघरमध्ये एक ठिकाण आहे पांडवकडा म्हणून, तुम्हाला यायचं तर कधी असेल तर काही प्लीज इथं रिक्स आहे, इथं जाम येऊ नका. आणि जर तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. नाहीतर तुम्हाला इथं गुरुद्वारा आहे. गुरुद्वाराच्या इथून तुम्हाला तिथून नजारा तुम्हाला दिसेल पांडवकडाचा धबधबा तो लांबूनच. कारण की जेवढे रिस्क आहे ना वरती जाण्यासाठी, आम्ही आता अक्षरशः ती रिस्क घेऊन आम्ही पुढे गेलो. आम्ही दोघं पाण्यातनं ज्या रिव्हरमधून आम्ही जात होतो, अक्षरशः पाणी म्हणजे आमच्या पायाला वरती घेऊन जात होतो साईड. असं पण बोलू शकत नाही की एन्जॉयमेंट केलं, जास्त एन्जॉय केला वगैरे. तर थोडंसं भीती पण वाटत होती तिथून जायला, कारण पाण्याचा फोर्स जास्त वाढला होता त्याच्यामुळे. आणि जर व्हिडिओ बघून तुम्हाला समजेलच किती फोर्स होता पाण्याचा तो. आणि धबधबा तर नेक्स्ट लेवल, म्हणजे असं दुसरा स्वर्ग असं तुम्ही बोलू शकता. इतका सुंदर होता. पण तुम्ही हे जे धबधबा या साईडला जर तुम्ही येत असेल पांडवकडाला तर प्लीज येऊ नका, कारण इथं पोलिसांनी पण पहिले आवाहन केलं की इकडं अलाउड नाही कोणाला. आम्ही थोडीशी रिस्क घेतली आणि आम्ही आलो इथं बघायला व्हिडिओ करण्यासाठी खास करून. तर आम्ही जसं चुकी केली तसे तुम्ही करू नका, रिस्क घेऊ नका, कारण की जीव घेणं असू शकतो. याच्या अगोदर पण असं सीन झालेले आहेत, जीव गेलेले आहेत माणसांचे तिथून. म्हणजे आहे ना, ड्रिंक पिऊन काही लोक म्हणजे असे असतात की काही लोक त्यातले नेमकी लोक असतील, मी सगळेच असे नाही म्हणत, काही लोक असतात इथं दारू पिऊन पाण्यामध्ये वगैरे उड्या मारतात, पिऊन येतात. आणि तिथं ना फोर्स म्हणजे इथून जाताना जेवढं पाणी आहे ना, म्हणजे रिव्हर 2-3 रिव्हर क्रॉस करून आपल्या धबधबाच्या इथं जावं लागतं. आणि त्याच पाण्याचा एवढा फोर्स असतो, ते पाणी आपल्याला घेऊन जाऊ शकतं पुढे, इतका फोर्स असतो. सो त्यामुळं काही लोक असतात दारू पिऊन येतात, त्याच्यामुळं असं सीन होतात. आणि त्याच्यामुळं पोलिसांनी पहिले इथं अलाउड कोणाला दिलंच नाहीये. आमचं येताना आमच्यासोबत एक शॉट झाला, म्हणजे सीन झाला, काय बोलू शकतो आपण त्याला.
सीन झाला की येताना रिव्हर क्रॉस करत होतो आम्ही तेव्हा ह्याची मंगेशची चप्पल वाहून गेली. पहिली एक चप्पल होती ती वाहून गेली, पायातनं गेली. आणि या बाईने दुसरी पण चप्पल त्यात टाकून गेली, दुसरी पण ती वाहून गेली. नंतर ती शोधायला बाई तिकडे गेला तो परत तिथं क्रॉस करून एवढे रिस्क घेऊन तो चप्पल शोधायला गेला तिथे. पण शेवटी एकच चप्पल भेटली आम्हाला आणि ती चप्पल एक चप्पल ती गेली वाहून, ती काय भेटलीच नाही आम्हाला. तर गाईज व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले सबस्क्रायबर होऊ दे, तुमचा सपोर्ट भेटू दे. अजून पण याच्यापेक्षा चांगला व्हिडिओ मी करायचा प्रयत्न करेल की मी अजून थोडा शिकतोय व्हिडिओ बनवायला. मी असा नवीन ब्लॉगर आहे त्यामुळं मी शिकतोय. चुका होत असेल व्हिडिओमध्ये, मला माहिती आहे मी काय प्रॉपर असा एवढा ब्लॉगर चांगला नाही, पण मी शिकतोय व्हिडिओमधून काही ना काही चुकींमधून काहीतरी काही शिकतोय मी. तर तुमचा फक्त एक सपोर्ट दाखवा मला. तुमचा सपोर्ट चांगला भेटला तर अजून चांगल्या गोष्टी मी एक्सपोज करेल. एक्सपोज म्हणजे बरेच ठिकाणी आपण जायचा प्लॅन आहे माझा. सो तुमचा एक सपोर्ट भेटला पाहिजे. तो जर सपोर्ट भेटला तुमचा तर नक्की या गोष्टी आपल्याला करता येतील. तर काही तिथेच व्हिडिओला थांबवतो मी. बाय बाय.